नमस्कार, मी आरती कुलकर्णी. मी आता जुन्नर जवळच्या आळे गावात आहे आणि आपल्या सोबत ज्येष्ठ चित्रकार दत्तात्रय पाडेकर सर आहेत. पाडेकर सर, तुमच्या स्टुडिओमध्ये तुमचं स्वागत खरं तर. आणि स्वागत. किती सुंदर स्टुडिओ आहे. गुलमोहराची झाडं आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत, शेती आहे आणि त्या शेतीवर तुमचं हे चित्र कधी काढलं होतं तुम्ही? हे माझ्या प्रदर्शनामधलं चित्र आहे, तरी जुनं चित्र आहे ते. आणि तो भारवाही हा विषय होता. ते सगळे शेतातले वेगवेगळ्या प्रकारे भार घेऊन जातात, ओझी घेऊन जातात, माणसं घेऊन जातात, जनावरं ओझी घेऊन जातात, बैलगाडीतून ओझी घेऊन जातात, असा तो विषय होता त्यावेळेला ते काढलेले चित्र. हा शेतकरी काय घेऊन जातोय? ते गवत घेऊन जातो गुरांसाठी. आणि तुम्ही या गावातून सुरुवात केली. तुमचं बालपण या निसर्गासोबत गेलं, मग तुम्ही गुजरातला गेलात, मग मुंबईमध्ये स्थायिक झालात, तुम्हाला नॅशनल लेवलची अवॉर्ड्स मिळाली आणि आता परत तुम्ही तुमच्या शेतामध्ये आलाय. मला पूर्वीपासूनच माझं हे गाव आहे ना, मला अतिशय आवडतं. ते प्रत्येकालाच आवडतं. हो, सुंदर गाव आहे, पण छान आहे. इकडे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण नाही, काही नाही. त्यामुळे मला हे प्रचंड आवडतं. म्हणजे लहानपणापासून माझा ओढा इकडेच आहे आणि माझी चित्राचे विषय पण हे सगळे असेच आहेत गावाकडचे. त्यामुळे मला इकडे प्रचंड आवडतं. त्यामुळे म्हणून म्हटलं इकडे स्टुडिओ बांधूया आणि इकडेच काम करूया. तुमची शिल्प पण आहेत खाली बागेमध्ये ठेवलेली. आणि इथे काम करताना कसं वाटतं? म्हणजे तुम्ही मुंबईत तर अनेक चित्र काढलेली आहेत, जे स्कूल ऑफ आर्ट मध्ये तुम्ही होतात, तिथे तुम्ही शिकवायचात, पण इथे चित्र काढताना, इथे काम करताना कसं वाटतं? इकडे फार छान वाटतं आणि मी तल्लीन होऊन जातो खरं सांगायचं. आणि इकडे कुठल्या प्रकारचे काय आवाज आहेत ते फक्त पक्ष्यांचे आवाज, त्यामुळे फार छान वाटतं आणि इकडे काम करायला खूप मस्त वाटतं. आभाळाचं कॅनव्हास आहे, सगळंच आहे, ओपन आहे सगळं. आजूबाजूला फक्त शेती असल्यामुळे सगळं हिरवीगार शेत आहेत वेगवेगळ्या प्रकारची आणि सगळी झाडं आहेत वेगवेगळ्या प्रकारची. पक्षी येतात, फळं येत आहेत, फळं खायला पक्षी येतात. आम्ही पण आलोय फळं खायला तुमच्या बागेतली. बरेच दिवस मी पाडेकर सरांचे इथले व्हिडिओ बघते, फोटो बघते, फळांच्या फुलांच्या रचना बघते. इथे यायचं होतं आणि अखेर आज मानसीचा चित्रकार तो भेटला. थँक्यू. रोज संध्याकाळी इकडे रंग आहेत ना, एवढे बदलत असतात ना प्रचंड.